नवी मुंबई महानगरपालिका हद्दीतील रहिवासी सोसायट्यांच्या आवश्यक अशा डीम कन्व्हेन्स या विषया संबंधित तांत्रिक व कायदेशीर माहिती नागरिकांना व्हावी यासाठी शिवसेना उपनेते विजय नाहटा यांच्या मार्गदर्शनाखाली नेरूळ येथील आग्रिकोळी भवन येथे कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी महाराष्ट्र सोसायटी वेलफेअर असोसिएशनचे अध्यक्ष रमेश प्रभू, सहकार कायदेतज्ञ ऍडव्होकेट उमेश चंद्र पाटील यादव व ऍडव्होकेट विनोद संपत इत्यादींनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. हा जो मोफा आहे, हा मोफा आला 1963 साली, परंतु दुर्दैवाने त्याची अंमलबजावणी अजिबातच झाली नाही. मागच्या 5-10 वर्षामध्ये गव्हर्नमेंट याच्या बाबतीमध्ये सिरियस झालं आणि त्यांनी मग त्याच्यामध्ये नवीन नवीन अमेंडमेंट आणून ज्या बिल्डिंग बांधून झालेल्या आहेत आणि ज्या सोसायट्या फॉर्म झालेल्या नाहीत त्या फॉर्म करण्यासाठी नवीन नवीन तरतुदी त्याच्यामध्ये आणल्या. दुर्दैवाने या सगळ्या बाबी ह्या कायदेशीर बाबी आहेत आणि त्याच्यामुळे या किचकट बाबी लोकांना सहजासहजी समजणं शक्य नसल्यामुळे किंवा काही ठिकाणी सोसायटींच्या लोकांमध्ये वादविवाद आपसात असल्यामुळे जेवढ्या सोसायट्या रजिस्टर व्हायला पाहिजे होत्या त्या मानाने त्याचं नगण्य प्रमाण आहे. आणि अनेक ज्यावेळी आम्ही फिरतो लोकांमध्ये तेव्हा लोक ह्या सोसायट्यांच्या बाबतीतले तक्रारी खूप मोठ्या प्रमाणावर सांगायला लागले. मला असं वाटलं किंवा संजय आमचे आहेत किंवा चौधरी साहेब आहेत यांना असं वाटलं की मी या लोकांना कायदेशीर ज्ञान देणं गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही रमेश प्रभू साहेब असतील, संपत ॲडव्होकेट असतील, ही त्या क्षेत्रातली तज्ज्ञ मंडळी आहेत आणि हे कायदे बनवण्यामध्ये किंवा त्यावर पुस्तकं यांनी अनेक लिहिलेले आहेत म्हणून यांची आणि ज्यांना त्रास आहे या शहरामधल्या लोकांना त्यांची इंट्रॅक्शन घडवून आणावी हा त्याचा मागचा उद्देश होता. आणि आपण पाहिलं की जागा पुरली ना, इतके लोक या ठिकाणी आले आणि कार्यक्रम चालू असतानाच आमचं अशा लक्षामध्ये आलं की नुसतं असं चर्चासत्र घेऊन लोकांचे प्रश्न संपणार नाहीत म्हणून आम्ही याच्या बाबतीमध्ये 5 ऑगस्टनंतर लोकांना तांत्रिक आणि कायदेशीर सल्ला देण्याच्या दृष्टीने आणि तोही मोफत आणि सिडकोमध्ये असेल, महापालिकेमध्ये असेल, कोऑपरेटिव्ह डिपार्टमेंटमध्ये असेल, पाठपुरावा करण्यासाठी एक युनिट, सशक्त युनिट तयार करू आणि ज्या ज्या लोकांच्या ज्या ज्या अडचणी आमच्यापर्यंत येतील त्या लोकांना मोफत कायदेशीर आणि तांत्रिक सल्ला देऊ हा सगळा त्याच्या मागचा उद्देश होता. राजकीय पक्ष, आता मी दुसऱ्या राजकीय पक्षाबद्दल बोलत नाही कारण मी शासकीय सेवेतून निवृत्त झालेलो आहे आणि आपल्याला कल्पना आहे की मी त्या शिस्तीमध्ये त्या पठडीमध्ये वाढलेलो आहे आणि माझ्या भाषणामध्ये मी स्पष्टपणाने सांगितलं की या सगळ्या प्रोसेसमध्ये किंवा रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेसमध्ये आम्हाला नव्या पैशाचा आर्थिक इंटरेस्ट नाही किंवा डेव्हलपरच्या बाबतीमध्ये आमचा काही संबंध नाही. फक्त ज्या अवस्थेमध्ये या शहरातली मंडळी राहतात त्याची आम्हाला लाज वाटते आणि म्हणून माणुसकी म्हणून आणि एक पक्षाचं सामाजिक काम म्हणून आम्ही याच्याकडे बघतोय. पुनर्विकासाविषयी सातत्याने खूप प्रश्न आले इथे, पुनर्विकासाबाबत पण असं काही शंका नक्की नक्की येणाऱ्या 2-3 आठवड्यामध्ये आम्ही नक्की अशा प्रकारची कार्यशाळा अरेंज करू. संक्रमण शिबिर हा प्रस्ताव त्या दिवशी फेटाळला, काय त्याविषयी काय सांगतो? मी पुन्हा एकदा सांगतो की कमिश्नर साहेबांनी अतिशय चांगला, ज्याला एक्झॉस्टिव्ह म्हणतो आपण, अशा प्रकारचा प्रस्ताव आणला होता. मला एक मुद्दा मान्य की त्यातला गार्डन हा शब्द आहे ज्याच्यावर डिबेट होऊ शकतो, परंतु ज्या पडीक जागा आहेत त्या पडीक जागा संक्रमण शिबिराला दिल्या तरच पुनर्विकास हा अतिशय सुलभ आणि जलद गतीने होईल. कारण जर तिथे जागा उपलब्ध नसेल, छोटा प्लॉट असेल, तर त्या लोकांना आपण एका, जसं नेरूळचा मनुष्य तो काय वाशीला जाऊन राहणार नाही किंवा वाशीचा मनुष्य कोपरखैरण्याला जाऊन राहणार नाही कारण मुलं तिथं शिकत असतात, व्यवसाय तिथे असतो. म्हणून जिथे बिल्डिंग पडणार आहे त्याच्या जवळपास उपयोगात न येणारी सिडकोची असेल, महापालिकेची असेल, जमीन जर या कामासाठी दिली तर निश्चितपणाने तेही भाड्याने आणि तेही भाडं बिल्डरनी द्यायचं. मला उलट शंका अशी की बिल्डर लॉबी या प्रस्तावाला विरोध करेल, तर हा अतिशय चांगला अभ्यासपूर्ण प्रस्ताव आयुक्तांनी आणला होता परंतु काहीतरी राजकीय स्वार्थापोटी त्याला विरोध केला गेला ही या लोकांच्या दृष्टीने अतिशय दुर्दैवाची बाब आहे. परंतु आम्ही हा विषय सोडणार नाही, हा प्रस्ताव मंजूर करूनच आम्ही राहू. या प्रसंगी उपस्थित नागरिकांनी तज्ञांना डीम कन्व्हेन्स निगडीत शंकांबाबत प्रश्न विचारून स्वतःचे निरासन करून घेतले. कॅमेरा पर्सन प्रकाश धुपे सोबत सुदीप घोलप, पालिका प्रशासन, नेरूळ, नवी मुंबई.